नमस्कार, मी अभिजित. गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गोव्यात घडलेल्या दिवसभरातल्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेतो. आजही रोजच्या प्रमाणे त्या घडामोडी जाणून घेणार आहोत. आजची पहिली जी बातमी आहे ती गोवा टॅक्सी संदर्भातली आहे. होय, आपल्याला माहिती आहे की मागील बऱ्याच दिवसापासून गोवा टॅक्सी आणि डिजिटल मीटर हे समीकरण जुळून आणण्यासाठी सरकार प्रयत्न करते आणि सरकारने त्यासाठीच जे मीटर आहेत ते सक्तीचे केले होते. तुमची जर टॅक्सी असेल तर तुम्हाला डिजिटल मीटर बसवणं हे अनिवार्य केलं होतं. पण ते डिजिटल मीटर बसवताना काही नियमावली आखली होती आणि त्याच नियमावलीच्या विरोधात आता काही लोक हे मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाकडे गेले होते. वागतर कायसू टॅक्सी मालक जी संघटना आहे त्या संघटनेनं हे जे नियम आहेत ते शिथिल करण्यासाठी एक याचिका दिली होती. पण न्यायालयाने ही याचिका आता फेटाळून लावलेली आहे. काय होती ही याचिका नेमकी? त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही आमच्या टॅक्सीला डिजिटल मीटर बसवायला तयार आहोत, पण इतर राज्यांचे जे नियम आहेत म्हणजे तुम्ही तुमच्या टॅक्सीला कुठूनही मीटर बसवा, फक्त मीटर बसवा, डिजिटल मीटर असणं अनिवार्य आहे. पण गोवा सरकारनं जो नियम काढलेला आहे त्या नियमानुसार तुम्हाला एकाच कंत्राटी कंपनीकडनं हे मीटर बसवायचं आहे. आणि जे याचिकाकर्ते आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार हे त्यांना खूप महाग जात होतं. जिथे 500 ते 700 रुपये लागतील तिथे ही कंपनी 14,000 रुपये त्यांच्याकडनं घेत होती. त्यासाठी ही याचिका केली होती. पण न्यायालयानं काही तांत्रिक अडचणी, तांत्रिक बाबीच्या कमतरतेमुळे ही याचिका आता फेटाळून लावलेली आहे. विधानसभा निवडणुकीबाबतीतची विधानसभा निवडणूक आपल्या राज्याची फेब्रुवारी-मार्च मध्ये होण्याची शक्यता आहे. अधिकृत तारखा मात्र जाहीर झाल्या नाहीत. पण जी निवडणुकीची चाहूल आहे, चुणूक आहे, ती लागायला सुरुवात झालेली आहे. कारण निवडणूक म्हटलं की आपल्या मतदारसंघात लोकप्रतिनिधी हे बक्षिसांचे वाटप करतात, खैराती वाटतात, हे सर्वांनाच ज्ञात आहे. आणि त्यातच आता दिवाळी, गणेशोत्सव यासारखे सण आलेले आहेत. आणि असाच एक प्रकार, बक्षिसांचं जे म्हणतोय मी तसाच एक प्रकार आपले जे उपमुख्यमंत्री आहेत बाबू आजगावकर त्यांच्या मतदारसंघातही घडलाय. कारण त्यांनी त्यांच्या मतदारांना खुश करण्यासाठी म्हणूयात आपण त्यासाठी काही बाटल्या दिलेल्या आहेत. होय, काही बाटल्या दिलेल्या आहेत आणि त्या बाटल्यावरती खुद्द उपमुख्यमंत्र्यांचा हात जोडलेला फोटो आहे. गैरसमज नको, या बाटली आहेत तेलाच्या आणि त्या तेलाच्या बाटल्या वाटप करताना त्यांनी स्वतःचा फोटो म्हणजे उपमुख्यमंत्री बाबू आजगावकरांचा फोटो स्टिकर म्हणून त्या बाटल्यावरती देण्यात आलेले आहे. अर्थातच निवडणुकीसाठी प्रचारासाठी हा जुमला म्हणता येईल आपल्याला. पण आत्तापासूनच गोवा विधानसभा निवडणुकीची चुणूक पूर्ण राज्यात पाहायला मिळत आहे. पुढची बातमी असणार आहे गणेश चतुर्थीची. गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपले आणि कोरोनामुळे काही निर्बंध हे लावण्यात आले होते. मागच्या वर्षी अत्यंत साधेप्रमाणे संपूर्ण राज्यात गणेशोत्सव साजरा करण्यात आला होता. या वर्षीची ही नियमावली काही येते का, सरकार काही नवीन नियमावली देतं का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. पण अद्याप मात्र गणेशोत्सवासाठी नियमावली आलेली नाहीये. जे मामलेदार आहेत विमोद दलाल त्यांनी गणेश मंडळाच्या प्रतिनिधींची एक प्रातिनिधिक बैठक घेतली होती. त्यात सर्व बैठकीत असा निर्णय घेण्यात आलाय की मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी कोरोनाचे पडसाद हे गणेशोत्सवावरती आहेत आणि यावर्षीही केवळ 1.5 दिवसाचाच गणपती बसवावा. मग आता जी नवीन नियमावली येईल त्या नियमावलीत काय बदल होतो का, आपल्याला ज्या मागच्या वर्षीच्याच नियमावली होत्या त्याच पुढे करून आपल्याला गणेशोत्सव साजरा करावा लागेल ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुढची बातमी काँग्रेसच्या गोटातनं आहे. 2022 मध्ये विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं कंबर कसलेली पाहायला मिळते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांची मुख्य निवडणूक निरीक्षक म्हणून काँग्रेसनं नियुक्ती केली होती. 1 ते 2 वेळेस त्यांनी गोवा दौरा केला. काँग्रेसला पुन्हा बांधणीसाठी ते प्रयत्नशील आहेत. पण आता आणखीन एक बातमी काँग्रेसच्या गोटातनं समोर येते की त्यांच्या सोबतच दक्षिण भारतावरती गोवा विधानसभा निवडणुकीची पूर्ण धुरा असणार आहे. होय, केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांच्यासोबतच कर्नाटकातील आणखीन 4 नेते गोवा काँग्रेसने हेरले आहेत. जे गोवा इलेक्शन येणार आहे, 2022चं जे इलेक्शन आहे त्या बाबतीत गोव्यात पूर्ण रणनीती हे दक्षिणेतले जे नेते आहेत ते आखणार आहेत. म्हणजे एकूणच काय तर गोवा काँग्रेस, इव्हन भारतातली पूर्ण काँग्रेस डबघाईला आलेली असताना निवडणुकीत तोंडासमोर ठेवून अनेक राज्यात काही नवनवीन प्रयोग काँग्रेस करायला बघते आणि त्याचाच हा एक भाग म्हणून पाहिला जातो.
पुढची बातमी आहे गोवा खान संदर्भातली. 2018 मध्ये उच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि आज जवळपास 3.5 वर्षापासून गोवा खान पूर्णपणे बंद आहेत. या खाणीवरती अनेक उपजीविका आहे. एवढंच नव्हे तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की 3 वर्षापासून ज्या खाणी बंद आहेत त्यामुळं आपला जो आर्थिक गाडा आहे तो पूर्णपणे राज्य सरकारचा डबघाईला आलेला आहे. कारण 3 वर्षात, केवळ 3 वर्षात खाणी जे बंद आहे त्यामुळं जवळपास राज्याच्या तिजोरीला 20,000 कोटी रुपयांचा फटका बसला आहे. होय, मी पुन्हा एकदा सांगतो, 3 वर्षापासून ज्या खाणी बंद आहेत त्यामुळं राज्य आर्थिक डबघाईला आलेलं आहे. कारण 20,000 कोटी रुपयांचा केवळ फटका या निर्णयामुळे बसलेला आहे. गोव्याची जी संघटना आहे त्यानं उच्च न्यायालय असू द्या, राज्य सरकार असू द्या किंवा केंद्र सरकार असू द्या, त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की लवकरात लवकर खाणी संदर्भात निर्णय घेऊन जे महामंडळ तुम्ही म्हणताय स्थापणार आहे ते तरी स्थापून खाणकाम जे खाणी आहेत त्या पुन्हा सुरू करा. कारण लाखो लोकांचे कुटुंब यावरती आहेत, अनेक रोजगार यावरती टांगणीला लागलेले आहेत. त्यातल्या त्यात आत्ता हे जे अहवाल आले 20,000 कोटी रुपयांचं सरकारचं नुकसान झालेलं आहे. आता तरी केंद्र सरकारने, राज्य सरकार काही निर्णय घेऊन पुन्हा एकदा आपला आर्थिक गाडा पुढे ढकलण्यासाठी खाणकाम सुरू करणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या पुढची बातमी आहे सर्वांना आवडीचा असलेला गोवा फिल्म फेस्टिवल बाबतची. मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी फिल्म फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे, पण कोविड आपल्यातून अजूनही गेलेला नाहीये. सगळे वाट पाहत होते की कधी एकदा फिल्म फेस्टिवल येतं, 2021 फिल्म फेस्टिवल. पण याही वर्षी हे फिल्म फेस्टिवल हायब्रिड पद्धतीनंच होणार आहे. ज्या तारखा आलेल्या आहेत ते 20 ते 28 नोव्हेंबर या दरम्यान हे फेस्टिवल पार पडणार आहे. जसं मी सांगितलं, कोरोनाची नियमावली पाळत, म्हणजे 50% तुम्ही थिएटरमध्ये जाऊ शकता, पण बाकीच्या लोकांना हे चित्रपट आहेत ते ऑनलाईन पद्धतीनेच बघता येणार आहेत. नोंदणी सुद्धा ऑनलाईन असणार आहे. फायनली 20 ते 28 नोव्हेंबर या दरम्यान आपल्या सर्वांचा आवडीचा गोवा फिल्म फेस्टिवल 2021 पार पडणार आहे. ह्या होत्या दिवसभरातल्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या बातम्यांसाठी गोमंतकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा.